हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन। मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण रोज मराठीमध्ये घेऊन येत असतो। आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे की अशी व्हिडिओ कशा प्रकारे बनवली जाते। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला DM करू शकता। तिकडे मी तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल। आणि मित्रांनो, तुम्हाला PNG आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल ते नाव सर्च करू शकता। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर मित्रांनो खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हती, कारण की मित्रांनो मला टाईम नव्हता मिळत। त्यासाठी मित्रांनो मला व्हिडिओ पण सुद्धा बनवता आली नाही। त्यासाठी मित्रांनो तुमच्या मनापासून माफी मागतो। आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केलेली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे। मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ खूप हार्ड झालेली आहे, पण मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली तर तुम्हाला नक्की समजेल की अशा प्रकारची मी जी आजची व्हिडिओ केलेली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे। आणि स्टेप बाय स्टेप मी मराठीमधून तुम्हाला समजावलं आहे की व्हिडिओ कशा प्रकारे तयार केली जाते। आणि मित्रांनो, जे आपण अलाइट मोशन यूज करतोय त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे। कारण की मित्रांनो, जर तुम्ही प्ले स्टोरवरून अलाइट मोशन यूज केलं तर मी जितके पण काही तुम्हाला जे अलाइट मोशनमध्ये इनपुट करणारे जे काही मटेरियल देईल ते तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट होणार नाही आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ बनवताना अडचणसुद्धा येऊ शकते। त्यासाठी मित्रांनो तुम्ही माझ्यावाला अलाइट मोशन यूज करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये। त्यानंतर इथं जे प्लसचं आयकन तुम्हाला दिसतंय त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला जे प्रोजेक्ट आहे तिथं तुम्हाला ते प्रोजेक्टचं नाव देऊन टाकायचं आहे। तर इथं आपण एका प्रोजेक्टचं नाव देऊन टाकूया। तर मित्र, अशा प्रकारे नाव दिल्यानंतर इथं तुम्हाला रेशो सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्र इथं रेझोल्युशनमध्ये जाऊन 180p करून घ्यायचं आहे। जर मित्रांनो तुम्हाला 720 दिसत असेल तर ते तुम्ही घेऊन टाकायचं आहे, कारण की मित्रांनो तुमच्या ज्या फोनला सपोर्ट होईल तितकंच रेझोल्युशन त्यामध्ये दिसून जाईल। त्यानंतर मित्रांनो इथून तुम्हाला 30 fps फ्रेम रेट घेऊन टाकायचं आणि बॅकग्राऊंडमधून ब्लॅक कलरचा एक बॅकग्राऊंड घेऊन टाकायचं। त्यानंतर मित्रांनो इथं क्रिएट प्रोजेक्टचं ऑप्शन दिसते त्यावर तुम्हाला करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जे प्लसचं आयकन दिसते त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो इथं ऑडिओचं ऑप्शन आहे, त्यामध्ये जाऊन तुम्हाला आपलं जे व्हिडिओचं सॉन्ग आहे त्याला आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं आपलं जे व्हिडिओचं सॉन्ग आहे ते ॲड करून घेतलेलं आहे। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ॲड करून घेतलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो जे म्युझिकची लेयर आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आणि मित्रांनो तुम्ही इथं वरती पाहू शकता जे नाव आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे, कारण की मित्रांनो आजची जी आपण व्हिडिओ करणार आहे ते पूर्ण बीटनुसार करणार आहे। त्यानुसार आपल्याला ते बीट सर्व दिसल्या पाहिजे, त्यासाठी आपण ते नाव कट करून टाकतो। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आपलं व्हिडिओचं सॉन्गचं जे नाव आहे ते कट केलेलं आहे। आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो तुम्हाला इथं खूप इझी स्टेपमध्ये सर्व बीट दिसून जातील। तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, सुरुवातीला येऊन जायचं आणि मित्रांनो इथं प्लसच्या आयकॉनवर जायचं आहे आणि इमेज अँड व्हिडिओजमध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथं व्ह्यूअर्समध्ये जाऊन तुम्हाला ज्या फोटोवर व्हिडिओ करायचे असेल त्या फोटोवर तुम्ही व्हिडिओ करू शकता। आणि मित्रांनो मी जे हे फोटो यूज करतोय त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही हे मटेरियल डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो इथं प्लस त्या फोटोवर क्लिक करून टाकायचं आणि इथं प्लसचं आयकन जे दिसतंय त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला जो फर्स्टवाला फोटो आहे तो इम्पोर्ट झाला आहे। तर मित्रांनो इथं आपल्याला बीटनुसार यूज करायचं आहे। मी आधीच सांगितलं की आपली व्हिडिओ बीटनुसार झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं आपली जी बीट आहे ती इथून हाय होती। तर मित्रांनो इथं आपल्याला काय करायचं आहे, जितका पण आपला फोटो आहे त्या लेअरवर आपल्याला क्लिक करून टाकायचं। इथं थर्डवाला ऑप्शन आहे त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला तिथून कट करून टाकायचा। तुम्ही पाहू शकता जो फर्स्ट बीट आपला तो कंप्लीट झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे। तर मी तुम्हाला परत एकदा दाखवून देतो। आपल्याला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यूअर्समध्ये जायचं आहे। मित्रांनो तुमचा जिथं पण फोटो असेल तिकडून तुम्ही त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। सिलेक्ट केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून टाकायचं आहे। मित्रांनो तुमचा फोटो येऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो परत आपल्याला लेअरवर क्लिक करून टाकायचं आहे फोटोच्या। तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी लेअरवर क्लिक करण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला जिथं बीट आहे आपली हाय होईल तिथंपर्यंत येऊन जायचं। अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी इथं आलेलो आहे। परत त्या लेअरवर क्लिक करून त्याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो मी इथून रिमूव्ह केलेला आहे। एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करण्यासाठी मित्रांनो हे जे थर्डवाला ऑप्शन दिसतं मी इथं
तुम्हाला दाखवून देतोय त्या ऑप्शनवर तुम्हाला टच करून टाकायचं आहे। तर मित्रांनो इथून जिथपर्यंत आपले बीट चांगल्या पद्धतीने दिसते तिथपर्यंत मी आता फोटो ॲड करून घेतो आणि मित्रांनो पुढं जिथून शॉर्ट बीट आहेत तिथून मी तुम्हाला कसे फोटो ॲड करायचे ते सुद्धा सांगून देईन। तर मित्रांनो पटकन मी हे सगळे फोटो ॲड करून घेतो। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथून जे आपले लॉंग साईजचे जे फोटो आहेत ते इथून मी ॲड करून घेतलेले आहेत। तर मित्रांनो इथून तुम्ही पाहू शकता आपले जे मीडियम साईजचे फोटो आहेत ते म्हणजे मीडियम साईजची ड्युरेशनचे फोटो आहेत ते आपल्याला ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो इथून तुम्ही काय करायचं आहे, इथून परत आपल्याला ती स्टेप यूज करायची आहे। इथं आपल्या फोटोच्या पुढे येऊन जायचं आहे, त्यानंतर इमेज आणि व्हिडिओजमध्ये जाऊन व्ह्यू ऑल्समध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जिथं पण तुमचा फोटो आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो प्लसच्या आयकॉनवर जाऊन मित्रांनो त्यांची तुम्हाला बीट बघून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं आपले हाय बीट होते, तर इथून मित्रांनो आपल्याला त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्ही सर्व फोटो आहेत ते सर्व ॲड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो तुम्ही नीट बीट ऐकून करा, कारण की मी आता माईक लावल्यामुळे जे मला सॉन्ग आहे ते ऐकायला येणार नाही। तर मित्रांनो थोडं माझं मागे पुढे होऊ शकतं, पण मित्रांनो तुम्ही नीट ऐकून ते जे बीट आहेत ते जुळून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथून जे आपलं हाय बीट सुरू होईल तर तिथं मी येऊन गेलो आहे आणि त्याचा एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करून घेतलं आहे। मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता जो आपला एक फोटो आहे तो कमी म्हणजे पूर्ण विंडोमध्ये दिसत नाही, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथं जे मूव्ह अँड ट्रान्सफरचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो जे इथं थर्डवाला ऑप्शन दिसते त्यामध्ये येऊन जायचं आणि मित्रांनो तुम्हाला राईट साईडला स्क्रोल करून टाकायचं आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला फोटो जरा वर गेला आहे, त्यासाठी मित्रांनो इथं फर्स्टवाला ॲरोचं आयकन दिसते त्यामध्ये जाऊन तुम्हाला हाताने ओढून खाली करून टाकायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता सिम्पल स्टेपमध्ये आपले जे फोटो आहे तो ॲड झालेला आहे। तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत आणि पटकन मी सगळे जितके पण काही फोटो आहेत ते सर्व ॲड करून घेतो आणि मित्रांनो तुम्हाला पुढं जे काही स्टेप आहे ते मी तुम्हाला समजावून सांगेल। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं जितके पण आपले लॉंग आणि शॉर्ट साईडचे जे फोटो होते ते ॲड करून झालेले आहेत। तर मित्रांनो इथून तुम्हाला व्हिडिओ बनवण्यात जराशी अडचण येऊ शकते, कारण की मित्रांनो इथून जे आपले बीट आहेत ते खूप शॉर्ट झालेले आहेत। तर मित्रांनो तुम्हाला इथून एक ट्रिक सांगतो, जिथून आपले शॉर्ट व्हिडिओ म्हणजे बीट सुरू होतील तिथं आपल्याला येऊन जायचं आणि मित्रांनो जी म्युझिकची लेयर आहे तिला आपल्याला अशा पद्धतीने 2 बोटांनी ओढून वाढून घ्यायचे। तर मित्रांनो तुम्हाला इथं तिचे बीट एकदम क्लिअर दिसून जातील आणि तुम्हाला समजेल सुद्धा की आपली बीट कशा पद्धतीने जुळवायची। तर मित्रांनो इथं पण तसंच करायचं, इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज घ्यायची आपली। तर मित्रांनो इथून जी आपली एक इमेज आहे ती मी ॲड करून घेतो। ॲड केल्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला ती छोटी दिसत असेल तर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथून थर्डवाल्या ऑप्शनमध्ये जायचं आणि मित्रांनो तिला इथून अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे आणि मित्रांनो जर फोटो वर गेला तर ॲरोच्या आयकॉनमध्ये जाऊन त्याला नीट सेट करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथून आपला जो एक फोटो आहे तो मी घेतलेला आहे आणि मित्रांनो इथून जी आपली हाय बीट आहे इथून सुरू होते तिथं मी येऊन त्याचा एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह करून टाकायचा आहे। तर अशाच पद्धतीने मित्रांनो सगळे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे। तर मी पटकन मित्रांनो सगळे फोटो ॲड करून घेतो आणि तुम्हाला भेटतो। तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथून जितके पण आपले सगळे फोटो आहेत ते सगळे मी ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सुरुवातीला येऊन जायचं, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओजमध्ये जायचं आणि मित्रांनो इथून व्ह्यू ऑल्समध्ये जायचं आहे। त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला एक इमोजी दिलेली आहे ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो जी मी ही इमोजी दिली आहे तिला आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे। तर इथं मित्रांनो इथं प्लसच्या आयकॉनवर जाऊन मी ॲड करून घेतो। तर मित्रांनो त्या इमोजीला ॲड केल्यानंतर मित्रांनो ते इथं मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन मित्रांनो तिला अशा पद्धतीने आपल्याला खाली सेट करून टाकायचं आहे। तर खाली सेट केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज थोडी आपल्याला कमी करून टाकायची आहे। तर इतके मी साईज करून टाकतो आणि मित्रांनो परत आपल्याला त्या लेअरवर क्लिक करून मित्रांनो आपल्याला शेवटला येऊन जायचं आहे। शेवटला आल्यानंतर मित्रांनो जे हे फर्स्टवाला जे ऑप्शन दिसतंय त्यावर तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे। त्याच्याने मित्रांनो काय होईल, ती आपली जितकी पण लेअर आहे ती शेवटपर्यंत आपल्याला ती मिळून जाईल। तर अशा पद्धतीने इतकं करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो परत आपल्या प्लसच्या आयकॉनमध्ये जायचं आहे, व्ह्यूज ऑलमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमच्याकडे जर तुमचा लोगो असेल तर तो लोगो पण ॲड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी इथून जो माझा लोगो आहे तो ॲड करून घेतो। जर मित्रांनो तुम्हाला तुमचा लोगो बनवता येत नसेल तर आपण त्यावर पण आपण व्हिडिओ केलेले आहेत, तिकडून तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारची जी मी आत्ताचा जो लोगो यूज करतोय तसा लोगो जर तुम्हाला बनवायचा असेल तर तिकडून तुम्ही बघून तो लोगो शिकू शकता की मी कशा पद्धतीने बनवला आहे।
तर त्याची लिंक तुम्हाला मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समधून किंवा आय बटनवरून मिळून जाईल, तिकडून तुम्ही बघून शिकू शकता। तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं जो आपला लोगो आहे तो ॲड केलेला आहे आणि त्याची पण लेयर मित्रांनो मी शेवटपर्यंत घेतो आहे। त्यासाठी मित्रांनो त्या लेयरवर क्लिक करून शेवटला येऊन जायचं आणि हे जे फर्स्टवाला ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करून टाकायचं आहे। तर अशा पद्धतीने आपला जो लोगो आहे तो पण येऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक स्टेप करायची आहे, तर मी तुम्हाला सांगून टाकतो। तर त्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला जे आजचे तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्या व्हिडिओला आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचे, त्याची डिस्क्रिप्शन मित्रांनो आपल्याला ओपन करून घ्यायचं आणि मित्रांनो तुम्हाला इथं मी इफेक्ट प्रीसेट लिंक म्हणून एक लिंक दिली आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो मी आजची जी ही व्हिडिओ केली आहे ती दुसरी आहे, पण मित्रांनो तुम्ही आजची जी व्हिडिओ बघत असाल त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला ही लिंक मिळून जाईल, तिकडून तुम्ही करू शकता। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इकडं क्रोम आणि ब्राउझर ओपन विचारेल, तर तुम्हाला ही लिंक क्रोममधून ओपन करून घ्यायचं आहे। मित्रांनो हे लक्षात ठेवा, जे कोणी आपलं अलाइट मोशन यूज करेल त्यालाच ही जी लिंक आहे ती व्हेरीफाय होऊन इनपुट होईल, नाही तर मित्रांनो ती होणार नाही। त्यासाठी मित्रांनो तुम्ही नक्की आपलं जे अलाइट मोशन आहे ते यूज करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल। त्यानंतर मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे इनपुट करून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो पॅकेज लोड होईल आणि मित्रांनो तो एक जो प्रीसेट लिंक आहे ती ओपन होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही फोटो पाहत असाल त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आणि मित्रांनो इथं इफेक्ट्समध्ये जाऊन इथं जे 3 डॉटचं ऑप्शन दिसतंय त्यामध्ये जाऊन तुम्हाला कॉपी करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो इथून परत तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो इथं प्रोजेक्ट्समध्ये येऊन जायचं आणि मित्रांनो जिथं पण आपली व्हिडिओ होती तिथं आपल्याला येऊन जायचं आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये मी येऊन जातो। त्यानंतर मित्रांनो जिथून आपल्या सेकंडवाला फोटो सुरू होईल तिथून त्या फोटोमध्ये आपल्याला येऊन जायचं, इथं इफेक्ट्समध्ये येऊन जायचं आणि इथं हे जे 3 डॉटचं ऑप्शन दिसतंय त्यामध्ये येऊन तुम्हाला पेस्ट इफेक्ट करून टाकायचे आहे। जितकं पण मित्रांनो लॉंग ड्युरेशनचे जितके पण फोटो असेल त्यामध्येच आपल्याला हा इफेक्ट यूज करायचा आहे। त्यासाठी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवून हे नक्की करा। तर मित्रांनो अशाच पद्धतीने मी पटकन जितके पण आपले लॉंग साईजचे फोटो आहेत त्यामध्ये हा इफेक्ट यूज करून टाकतो आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ डेमो दाखवून देतो। तर मित्रांनो अशा प्रकारे मी सगळे जितके पण आपले फोटोंमध्ये इफेक्ट आहे ते ॲड करून टाकलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता मी एकदा डेमो दाखवून देतो की आपली व्हिडिओ कशा प्रकारे झालेली आहे। तर मित्रांनो प्रकारे आजची व्हिडिओ आपल्याला झालेली तुम्हाला आवडली असेल। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जे स्क्वेअरचं ऑप्शन दिसतंय त्यामध्ये जाऊन तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे। तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे बाजूचं बेल आयकन असतं त्याला ऑलवर करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल। तोपर्यंत गुड बाय, टेक केअर।